Hello friends, I am Mr. Ravindra Bhalerao and I welcome you to my channel that is English for Learners. Dear students, as you know that we are living in this globalized world, in this technical and digital world. And I also know that you have a tremendous talent and skill. You are very good academically. And whenever you get an opportunity to show your skill, to show your talent before the world, and that time whenever you try to speak in English, you lose your confidence because you can't speak English fluently. Don't worry, I am with you. तर मित्रांनो, घाबरून जाऊ नका. या डिजिटल वर्ल्डमध्ये आपण देखील इंग्लिश फ्लुएंटली बोलू शकतो. आणि म्हणूनच आय हॅव स्टार्टेड अ न्यू इंग्लिश स्पीकिंग सिरीज, हाऊ टू स्पीक इंग्लिश fluently and confidently. But before watching this video, as usual I request you, don't forget to subscribe my channel. Alright, let's begin our first lesson of English speaking series. चला तर मित्रांनो, आपल्या इंग्लिश स्पीकिंग सिरीजचा हा फर्स्ट व्हिडिओ आपण सुरुवात करूया. सो आपण आता इंग्लिश बोलायला शिकणार आहे. वी आर लर्निंग टू टॉक इंग्लिश फ्लुएंटली अँड कॉन्फिडंटली. इंग्लिश इज द लँग्वेज. व्हॉट इज द यूज ऑफ लँग्वेज? लँग्वेजचा यूज किंवा उपयोग कशासाठी होत असतो? येस, लँग्वेज इज द मीडियम ऑफ कम्युनिकेशन. लँग्वेज इज द मीडियम ऑफ एक्सप्रेसिंग आवर थॉट्स. हो, भाषा हे संपर्क किंवा विचारांची देवाणघेवाण करण्याचं एक साधन आहे. सो व्हॉट इज द बेस ऑफ एनी लँग्वेज? कोणत्या भाषेचं मूळ कशामध्ये आहे? आपण विचार व्यक्त करतो. वी एक्सप्रेस आवर थॉट मीन्स वी स्पीक सेंटेन्सेस, वी स्पीक वर्ड. येस, बेस ऑफ एनी लँग्वेज इज लेटर, अल्फाबेट्स. कोणत्याही भाषेचं जे मूळ आहे ते अक्षरामध्ये आहे, अल्फाबेट्समध्ये आहे. इन इंग्लिश देर आर 26 लेटर्स अँड यू नो व्हेरी वेल दीज लेटर्स. आणि तुम्हाला ते लेटर्स किंवा अल्फाबेट्स माहिती आहेत. Which are they? And these letters are A, B, C, D, E, F, G, dash, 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 Z. हे सर्व लेटर्स किंवा त्यांना आपण अल्फाबेट्स बोलतो, याची ओळख आपल्याला आहेच. अँड वी कॅन डिवाइड these letters into two parts. याच मुळाक्षरांना किंवा या लेटर्सना, ज्याला आपण अल्फाबेट्स देखील बोलतो, वी कॅन डिवाइड इंटू टू पार्ट्स. त्याचे दोन पार्ट्समध्ये विभागामध्ये विभागू शकतो. अँड दिस टू पार्ट्स आर वन consonant and another one is vowel. How many consonants are there? 21 consonant. And how many vowels are there? And these vowels are very important. 5 vowels. And which are the vowels? A, E, I, O, U. These 5 vowels are very important in a language. हे वॉवेल्स किंवा ज्याला स्वर म्हटलं जातं, ए, ई, आय, ओ, यू, हे कोणत्याही या इंग्लिश भाषेमध्ये अतिशय महत्त्वाचे आहेत. बिकॉज या वॉवेल्समधूनच बिकॉज बाय द हेल्प ऑफ दिस वॉवेल्स क्रिएट साऊंड. हे वॉवेल्स प्रोनाऊन्सिएशन किंवा साऊंड तयार करतात एखाद्या शब्दांचा. ते आपण पुढे शिकणारच आहोत. सो नाव वी हॅव सीन लेटर्स. नाव टेक एनी टाईप ऑफ लेटर. सपोज C इज अ लेटर. आणि या लेटर्स किंवा अक्षरांपासूनच काय तयार होतो? वर्ड. अ ग्रुप ऑफ लेटर्स क्रिएट वर्ड. फॉर एक्झाम्पल C इज द लेटर. इट इज अ कॉन्सनंट. हे कॉन्सनंट आहे किंवा व्यंजन आहे. हे C हे अक्षर आपण एक घेऊया. त्याच्यापासून काय शब्द तयार झाला? सपोज क्रिकेट. C फॉर क्रिकेट और C फॉर कॅट. सो ग्रुप ऑफ लेटर्स, अक्षरांचा समूह म्हणजे शब्द आणि शब्दांचा समूह म्हणजे सेंटेन्स. बरोबर आहे ना? अ ग्रुप ऑफ वर्ड्स मेक सेंटेन्स, अ मिनिंगफुल सेन्स. अँड जसं क्रिकेट, वी कॅन मेक अ सेंटेन्स, क्रिकेट इज माय फेवरेट गेम. सो वी कॅन टॉक अ लॉट अबाउट क्रिकेट. we can give speech on this word cricket. So हे तिथून एक स्पीच तयार होतं.
तिथं कम्युनिकेशन किंवा आपण एकमेकांचे विचार एकमेकांना सांगू शकतो, लिहू शकतो. दॅट इज कॉल्ड अ स्पीच और हे सगळं सेंटेन्सेसच्या माध्यमातून. सो लेटर, वर्ड, सेंटेन्स अँड स्पीच, and that means we can communicate with each other. So बेस ऑफ इंग्लिश लँग्वेज आज आपण एवढंच बघणार आहोत की इंग्लिशमध्ये हे जे लेटर्स आहेत ABCDEFG हे व्यवस्थितपणे लक्षात ठेवायला पाहिजे. आणि लेटर्सपासून लेटर्सचे 2 प्रकार आता आपण बघितले, कॉन्सोनंट अँड वॉवेल्स. आणि त्यापासून कशा लेटर्स, ग्रुप ऑफ लेटर्स मेक वर्ड, ग्रुप ऑफ वर्ड्स मेक सेंटेन्स हे आपण बघितलं. नाव वन मोर थिंग वी हॅव टू कीप इन माइंड. आणखीन एक गोष्ट आजच्या लेक्चरमध्ये लक्षात ठेवायची आहे, ते म्हणजे काही आपण बोलण्यासाठी whenever we want to talk स्वतःसाठी काय बोलणार, आय. हे काही थोडेसे प्रोनाउन्स आहेत किंवा सर्वनाम आहेत, हे आज जरा लक्षात ठेवा. वन, आय मीन्स मी. स्वतःसाठी आपल्याला जर एखादा शब्द आय ॲम अ टीचर, आय ॲम अ स्टुडंट, माझ्यासाठी काय यूज करणार तर आय. सो यू हॅव टू कीप इन माइंड द वर्ड आय. हा शब्द लक्षात ठेवा. त्यानंतर तो, त्यासाठी काय बोलणार ही, शी, इट. हे 3 शब्द लक्षात ठेवा. ही म्हणजे तो, शी म्हणजे ती, इट म्हणजे ते. एखादी व्यक्ती मेल असेल किंवा पुरुष असेल त्यासाठी वी कॅन यूज ही. सो ही, शी, इट. ही म्हणजे तो, शी म्हणजे ती, इट म्हणजे ते. हे नॉन लिव्हिंगसाठी किंवा निर्जीव वस्तूसाठी आपण इट शब्द यूज करू शकतो. त्याचप्रकारे आपण खूप जण आहोत, आम्ही, वी, यू, तू किंवा तुम्ही, यू कम हिअर, तू इकडे ये, किंवा तुम्ही खाली बसा, यू सिट डाऊन. सो यूचा अर्थ 2 होतो. सिंग्युलर म्हणून सुद्धा वापर करू शकतो. वी कॅन यूज ॲज अ सिंग्युलर ऑर अ प्ल्युरल. प्ल्युरलमध्ये त्याचा अर्थ होईल तुम्ही आणि सिंग्युलर म्हणजे तू. त्याप्रकारे वी म्हणजे आम्ही आणि दे, THEY, दे म्हणजे ते. हे अनेक व्यक्ती किंवा अनेक वस्तू दाखवण्यासाठी वी कॅन यूज दिस वर्ड दे. सो टुडेज लेसन वी हॅव टू keep in mind the word I, we, you, he, she, it, they. हे फक्त लक्षात ठेवा. In next video we shall learn how to make sentences. आता I am a teacher, आयचा यूज करून आपल्याला एखादं वाक्य बनवायचं असेल तर ते कशा प्रकारे बनवू शकतो. I am a teacher. आता हे झालं कोणत्या काळामध्ये झालं, मी टीचर होतो, माझं त्याला कोणता शब्द जोडावा लागेल. सो ऑल दिस हाऊ टू मेक सेंटेन्स, हाऊ टू कन्स्ट्रक्ट सेंटेन्स वी शॅल सी इन नेक्स्ट व्हिडिओ. ओके, so in this way we shall continue our English speaking series. So friends, I hope you might have liked this video. If you liked it, please share it. If you have any suggestions for me, you can write in comment box. Wish you good day. Take care. Thank you very much. Yes, one more thing. I will give you some homework for this today's lesson. So you have to note down in your notebook. आज जे आपण शिकलो, लेटर्स म्हणजे काय, शब्द कसे आहेत, याच्यावरती मी होमवर्क PDF रूपामध्ये देईल. आणि ते PDF रूपामध्ये होमवर्क बघण्यासाठी यू हॅव टू विजिट माय वेबसाईट, दॅट इज englishforlearner.com. याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. तिथे जाऊन तुम्ही क्लिक करा आणि आजच्या लेसनचा होमवर्क तुम्ही बघू शकता आणि वहीमध्ये नोट डाऊन करून घ्या. सो फ्रेंड्स, सी यू इन नेक्स्ट व्हिडिओ. थँक यू व्हेरी मच.